नमस्कार मित्रांनो, मी अजय सहाने. जसं तुम्हाला माहिती असेल की शेफ सोनाली वेगवेगळ्या पदार्थांना नेहमी आपल्यासमोर बनवत असते आणि आपल्यासमोर पेश करत असते. पण एक स्पोर्ट्स पर्सन किंवा एक बॉक्सर कधीही फिट आणि एकदम जास्त शेपमध्ये राहण्यासाठी डाएट फॉलो करत असतात. तर आज मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी प्रॉपर डाएट फूडमध्ये काहीतरी आपल्याला बनवून दाखवावं. हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनालीमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं अजय सहानेने सांगितलं होतं, त्यांनी रिक्वेस्ट केली होती की आमच्यासारख्या स्पोर्ट्स पर्सनसाठी एखादी छान डाएट रेसिपी द्या. कारण त्यांचं म्हणणं होतं की ह्या सगळ्या रेसिपीज आम्ही बघतो पण आम्हाला हे खाता येत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला असंच एकदम मस्त लो फॅट चिकन दाखवणार आहे. सर्वात आधी आपल्याला ना या करीसाठी पेस्ट बनवून घ्यायची आहे. काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे. याकरता मी घेतला आहे 1 टमॅटो आणि 1 कांदा. हा अगदी रफली चॉप करून घ्यायचा आहे आणि टमॅटो तर अगदी मोठेच ठेवायचे आहेत. आणि त्यात मी घातले आहेत 5 ते 6 काजू. हे मी प्रेशर कुकरमधनं साधारण 4 ते 5 शिट्या घेऊन काढलेलं आहे आणि ह्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती पेस्ट ही अशी दिसते. अगदी स्मूथ करून घ्यायची आहे आपल्याला पेस्ट. सर्वात प्रथम आपण ह्याचं मॅरिनेट तयार करून घेऊया. याकरता मी घेतला आहे 2.5 टीस्पून जिंजर गार्लिक पेस्ट. आपण यात थोडी जास्ती वापरतो आहे. त्यात घालणार आहे अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धण्याची पावडर, 1 टीस्पूनपेक्षा कमी घेतला तरी चालेल. हा गरम मसाला आहे, हा थोडा स्ट्रॉंग आहे म्हणून मी थोडा कमी घेतला आहे. तुम्ही थोडं जास्ती वापरू शकता. आणि 1 टीस्पून कसुरी मेथी. आधी हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता यात आपण घालूया दही. हे 2.5 टीस्पून मी दही घेतलं आहे. मिक्स करून घेऊया पुन्हा. आता घालूया मीठ. यात मी घातले 1 टीस्पून मीठ आणि थोडंसं मी जास्ती घालणार आहे कारण आपण करीमध्ये घालणार नाही आहोत. मिक्स करून घेऊया. यात आपण घालूया 1.5 कप चिकन. हे मी बारीक कापून घेतलेलं आहे कारण हे छोटे पीसेस ना कुक करायला इझी असतात. तर हे आपण आता छान मॅरिनेट करून घेऊया. आता हे चिकन आहे हे मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे 1 तासाकरता. जनरली हे तुम्ही ओव्हरनाईटही ठेवू शकता पण आज मी ठेवणार आहे 1 तासाकरता. तर हे आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे कारण आपण ह्यात ऑइल खूप कमी टाकणार आहोत म्हणून चांगल्या क्वालिटीचा नॉनस्टिक पॅन वापरायचा आहे आपल्याला. आता यात मी घालणार आहे 1 टीस्पून, फक्त 1 टीस्पून ऑइल. बस. ऑइल छान तापलं आहे. आता यात आपण घालूया आपलं मॅरिनेटेड चिकन. आता आपल्याला हे चिकन थोडं हाय फ्लेमवरती ना छान शिजवून घ्यायचं आहे. फार जास्ती नाही, थोडं ड्राय होईपर्यंत. हे 10 मिनिटं मी सॉटे केलं होतं हाय फ्लेमवरती. त्याचं कारण हे आहे की आपण जिंजर गार्लिक पेस्ट जी टाकतो त्याचा जो कच्चा स्मेल असतो ना तो जायला आपण हे सॉटे करायचं असतं. साधारण 10 मिनिटं तरी लागतात. आता आपण पेस्ट घालूया कांदा, टमॅटो आणि काजूची जी आपण बनवून ठेवली होती ती. तर हे मिक्स करून घेऊया. आणि आता यात घालूया आपण 1 कप पाणी. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता हे कव्हर करून आपण कुक करायला ठेवूया साधारण 20 मिनिटासाठी. बघूया आपलं चिकन रेडी झालंय का. आपलं चिकन रेडी झालं आहे आणि ग्रेव्ही पण छान थिक झालेली आहे. आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे ग्रेव्हीची. आपल्या चिकनची करी तर रेडी झालेली आहे पण आपली रेसिपी अजून तयार झाली नाही आहे. अजून आपल्याला बनवायचं आहे अंड्याचं ऑमलेट. ऑमलेट बनवायला मी घेणार आहे 2 अंडी. मी घेतली आहे 1 हिरवी मिरची. नंतर जाणार आहे पेपर पावडर, ती पण ऑप्शनल आहे, थोडीशी घालायची आहे. आणि मीठ. हे आपण फेटून घेऊया. मी नॉनस्टिक पॅन गरम करत ठेवला आहे. यात मी घालणार आहे अगदी थोडंसं तेल. आणि हे आपण ना पॅनभर ब्रशने फिरवून घेऊया म्हणजे थोडं ऑइल कमी लागतं ना. आता आपण ऑमलेट बनवायला घेऊया. आता हे पलटून घेऊया. हे झालं आपलं ऑमलेट रेडी. हे ऑमलेट आपण काढून घेऊया.
ह्याचा आपण रोल करून घेऊया आणि आता या रोलचे आपण तुकडे करूया. आता आपण ह्याची प्लेटिंग करून घेऊया. फर्स्ट रोल लावूया आपण हे असे उभे. मी इथे एक बोल घेतला आहे. आता आपली करी घालूया. आता गार्निश करूया कोथिंबिरीने. ही आपली लो फॅट चिकन करी रेडी आहे. तुम्ही बघितला ना आपण किती कमी ऑइल ह्यात घातलं आहे. तर कमी ऑइलमध्ये पण इतकी छान टेस्टी करी बनू शकते. तर हे जे कॅलरी कॉन्शियस हेल्थ कॉन्शियस लोक आहेत ना त्यासाठी ही एकदम परफेक्ट आहे. तर ही लो फॅट करी तुम्ही अगदी बिनधास्त बेधडकपणे खाऊ शकता. आता आपण रुचकर मेजवानीचा पूर्ण एपिसोड पाहिल्यानंतर मी खूप जास्त एक्सायटेड हे पाहण्यासाठी की शेफ सोनालीने आपल्यासाठी काय बनवलं आहे ते. तर चला बघूया त्यांनी काय बनवलं आहे. अशा सिम्पल इनोव्हेटिव्ह आणि लो फॅट रेसिपीजसाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला. मित्रांनो, आपली मूवी बेधडक 1 जून 2018ला रिलीज होते. तर प्लीज जाऊन ही मूवी थिएटरमध्ये नक्की बघा. तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. खूप स्पोर्ट्स ओरिएंटेड मूवी आहे. थँक्यू.